ओके, प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन. सर्वात आधी थोडंसं बॅकग्राऊंड बघणं गरजेचं आहे या ऍक्टचं, म्हणून मी थोडंसं बॅकग्राऊंड इथे आता देते. हा जो प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट आहे, हा जो ऍक्ट सुरुवातीला जो आहे हा 1957 आणि 1964 हा ऍक्ट आला होता. ठीक आहे की नाही. हा ऍक्ट बिफोर जो आहे तो ऑलरेडी 2 वेळेस आलेला आहे. दॅट इज 1957 अँड 1964 ला. ठीक आहे, 1964 ला 2 वेळेस हा ऍक्ट आला. त्यानंतर तिसऱ्यांदा याच्यामध्ये अमेंडमेंट करून 1988 चा हा ऍक्ट आला. आणि आता लेटेस्ट अमेंडमेंट जी झालेली आहे याच्यामध्ये, ही झालेली आहे जुलै 26, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, जुलै 26, 2018 ला ही अमेंडमेंट झालेली आहे. ठीक आहे ना मित्रा. ही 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 जी आहे ही लक्षात ठेवायची तुम्ही, ही अमेंडमेंटची डेट. ठीक आहे, मी इथे काही पॉइंट्स काढून देते आहे, आता तुम्हाला ह्या डेट्स आणि हे सगळे लक्षात ठेवायचे आहे. रिसेंट अमेंडमेंट झाली आहे 26 जुलै 2018 ला. याच्यामध्ये काही सेक्शन्स ऍड केलेले आहेत, काही 7A वगैरे असे सेक्शन्स ऍड केलेले आहेत. ओरिजिनल जे चॅप्टर होते याच्यामध्ये 5 चॅप्टर होते. ठीक आहे की नाही. ओरिजिनल चॅप्टर जे आहेत पूर्ण हे 5 होते. आता मात्र चॅप्टर जे आहे रिसेंटली, ठीक आहे की नाही, आता जे चॅप्टर आहेत हे 6 चॅप्टर आहेत इथे. त्यानंतर इथे जे ओरिजिनल सेक्शन्स होते, हे सेक्शन्स जे आहेत ओरिजिनल जे आहेत हे आय थिंक 31 सेक्शन्स आहेत. आणि आता सध्या हे सेक्शन्स जे आहेत ते 33 सेक्शन्स आहेत. ठीक आहे, एकदम डीपली शिकायचा आहे आपल्याला हा ऍक्ट, कारण की तुम्हाला मेन्स एक्झामिनेशनला आहे, डिस्ट्रिक्ट जजच्या एक्झामिनेशनला हा सगळ्यात महत्वाचं जे आहे. तर याचा ऑब्जेक्ट काय आहे, तर प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन्स आपल्याला इथे क्लिअर करायचं आहे आणि करप्शन बंद करायचं आहे. आता यामध्ये 2 केस लॉज खूप फेमस होत्या. या केस लॉज ज्या आहेत की पब्लिक सर्वंटशी रिलेट करतात. स्टेट ऑफ एमपी वर्सेस राम सिंग. स्टेट ऑफ एमपी वर्सेस राम सिंग ही केस खूपच महत्वाची आहे. ठीक आहे की नाही. ही एक केस विच इज डील्स विथ द पब्लिक सर्वंटशी रिलेटेड करते ही. आर.एस. नायक वर्सेस A.R. अंतुले. ठीक आहे की नाही. आर.एस. नायक वर्सेस A.R. अंतुले. ठीक आहे. ह्या जेव्हा आपण केस लॉज बघणार आहोत डीजे एक्झामिनेशन साठी, तर त्या केस लॉज मध्ये हे तुमचं कव्हर होऊन जाणार आहे. त्यामुळे आपण परत यावर चर्चा करणार नाही. सेकंड थिंग इज आहे की इथे कुठल्याही प्रकारे करप्शन जे आहे ते अप्लिकेबिलिटी वगैरे आहे. आणि अजून एक महत्वाची की 2019 पासून हा ऍक्ट J&K लाही लागू होतो. ठीक आहे, ज्याचं कमेन्समेंट किंवा ज्युरिस्डिक्शन आहे तो इथे लागू होतोय. त्यानंतर आता येऊया आपण डेफिनेशन्स कडे. डेफिनेशन्स मध्ये बघूया सगळ्यात आधी की या ऍक्ट मधनं आता पुढे आपल्याला काय बघायचं आहे. ठीक आहे, सॉरी, हे एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ही जी काही PDF आहे मी रोज सेव्ह करत जाईल आणि तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर म्हणजे आपलं पूर्ण बेराक झाला हा की तुम्हाला मी पाठवेल. म्हणजे तुम्हाला काही नोटिंग केली नसेल तुम्ही बेराक्स मध्ये, तर इथे तुम्हाला ती दिसून जाईल. सो कम टू द पॉइंट की आता आपल्याला इथे एक्झॅक्टली काय बघायचं आहे या ऍक्ट मध्ये. याची जी कमेन्समेंट डेट जी आहे ही आहे 9 सप्टेंबर 1988. ठीक आहे, 9 सप्टेंबरला हा ऍक्ट आलेला आहे. द प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट हा जो आहे हा 49 नंबरचा ऍक्ट 1988 चा आहे. An act to consolidate and amend the law relating to the prevention of corruption and for matter connected therewith. हा ऍक्ट जो आहे लॉशी रिलेटिंग आहे, जे की प्रिव्हेन्शन आणि करप्शनचे आहेत. And for matter connecting therewith, be it enacted by the parliament in the 39th year of the Republic of India as follows. ओके, IPC मध्ये जे काही प्रोव्हिजन्स होते ते आता इथे रिपील करून 1988 मध्ये आपण स्पेशल लॉ बनवला आहे, which is typically relating to the prevention of corruption act. Clear? Come to the next point. डीजे एक्झामिनेशन आहे आणि आपल्याला इथे चान्स घ्यायचा नाही आहे. मी वारंवार सांगते आहे की जे कोणीही इथे तुम्ही सर्वजण आहात
जर तुम्ही माझ्याकडे आला आहात, तुम्ही अजूनही तुम्हाला सांगते की प्लीज फोकस करा. फोकस असा नाही करायचा आहे की वर्ड टू वर्ड वर फोकस करायचा आहे. काहीही अवघड नसतं. एक सिलेबस आपल्याला दिलेला आहे. त्या सिलेबसला पर्टिक्युलरली कुणातरी सोबत एक व्यवस्थित डिस्कशन करून प्रॉपर मार्गदर्शनाने, प्रॉपर वेनी, स्मार्ट स्ट्रॅटजीनी त्याला लवकरात लवकर कसं क्लिअर करता येईल हेही तितकंच महत्वाचं आहे. जसं मी तुम्हाला इथे सांगितलं की चॅप्टर किती आहेत, सेक्शन्स किती आहेत, हेही तुम्ही वरती लक्षात ठेवायचं आहे. आणि चॅप्टर 1 पासून आपण आता इथे सुरुवात करतो आहे. शॉर्ट टायटल, एक्सटेन्स अँड कमेन्समेंट्स. दॅट इज दिस ऍक्ट मे बी कॉल्ड द प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट. It extend to the whole India and it also applies to the all citizen of India outside. Okay, this is very very interesting. हायलाइट करते मी. प्रत्येक ऍक्ट हा आपल्या सिटीजनलाच अप्लाय असतो, बट हा जो ऍक्ट आहे अप्लाइज ऑल्सो टू द सिटीजन ऑफ इंडिया आउटसाइड इंडिया. कळलं का? भारतात राहणाऱ्याच व्यक्तींना हा अप्लाय होत नाही, तर भारताचे जे सिटीजन आउट ऑफ कंट्रीला राहतात त्यांनाही हा ऍक्ट लागू होतो इंडियाच्या आउटसाइड. आणि हा एमसीक्यू बनण्याची 100% शक्यता आहे. क्लिअर? सो पहिला एमसीक्यू आपण प्रिलिमिनरी एक्झामिनेशन साठी बाजूला. डेफिनेशन्स मध्ये या डेफिनेशन्स भरपूर सारे आहेत. डेफिनेशन्स इन दिस ऍक्ट अनलेस द कॉन्टेक्स्ट अदरवाइज रिक्वायर. याचा अर्थ काय असतो हे प्रत्येक ऍक्ट मध्ये मी तुम्हाला शिकवतच आहे. पुढे चालून काही अदरवाइज कॉन्टेक्स्ट दिले नसेल तर प्रत्येक पूर्ण ऍक्ट संपेपर्यंत या डेफिनेशनचा अर्थ, या एखाद्या सेंटेन्सचा शब्दाचा अर्थ आम्ही डेफिनेशन क्लॉज मध्ये जो दिलाय तो पूर्ण ऍक्ट संपेपर्यंत तोच राहणार. ओके. Yes. So, election means any elections by whatever means held under any law for the purpose of the selecting a member of the parliament, of the legislature, local authority or other public authority. सगळ्यात महत्वाचा पण इलेक्शनला इथे डिफाईन यांनी केलेला आहे. कारण यू नो दॅट की इलेक्शन ह्या सगळ्या गोष्टीमध्ये करप्शनचे प्रकार किती चालतात आणि ह्या सगळ्या गोष्टी. इलेक्शनची डेफिनेशन तुम्हाला देऊन इथे यांनी क्लिअर केलेलं आहे. काय मीन्स एनी इलेक्शन. यामध्ये समोर जो कोणताही इलेक्शन्स नावाचा शब्द येणार आहे तर त्यामध्ये सगळ्या प्रकारचे इलेक्शन्स म्हणजे इलेक्शन्स मध्ये पार्लमेंटच्या मेंबरचे इलेक्शन्स असो, लेजिस्लेचरचे इलेक्शन असो की लोकल बॉडी, लोकल ऑथॉरिटीचे, पब्लिक ऑथॉरिटीचे इलेक्शन जरी असेल तर सर्व प्रकारचे इलेक्शन आम्ही इथे त्याला एकच शब्द दिला, इलेक्शन. आम्ही प्रत्येक वेळेस इथे डिफाईन करत बसणार नाही इलेक्शन ऑफ पंचायत, इलेक्शन ऑफ लेजिस्लेचर, इलेक्शन ऑफ लोकल ऑथॉरिटी, इलेक्शन ऑफ पार्लमेंट नाही. आम्ही एकच शब्द दिला, दॅट इज इलेक्शन, विच इज रिलेटिंग टू द ऑल टाइप्स ऑफ इलेक्शन. ओके. दिस इज नॉट important for the DJ examination, these definitions. Prescribed, you know that what is meant by prescribed. This is the format of the bare act, means prescribed by rule made under this act and the expressions prescribed shall be construed according. जे काही ही रूल्स या ऍक्ट मध्ये बनवलेले आहेत त्यानुसार अकॉर्डिंग आपण कन्स्ट्रक्ट करू. पब्लिक ड्युटी मीन्स अ ड्युटी इन अ डिस्चार्ज ऑफ विच Public duty means a duty in a discharge of which the state, the public or community at large as has an interest. पब्लिक ड्युटी म्हणजे काय? एखादा व्यक्ती पब्लिक ड्युटी करते. कारण करप्शन मध्ये अजून आपण एक सुरुवात केलेलीच नाहीये, लक्षात ठेवा. करप्शन म्हटलं की पब्लिक सर्वंट आला. पब्लिक सर्वंट असेल तरच त्याच्यावर करप्शनचे चार्जेस लागतील, ठीक आहे की नाही? मग तो पब्लिक ड्युटी परफॉर्म करत असेल तरच त्याच्यावर करप्शनचे चार्जेस लागतील. सो दॅट्स व्हॉट इज एक्झॅक्टली द पब्लिक ड्युटी. मीन्स अ ड्युटी इन डिस्चार्ज ऑफ विच द स्टेट, द पब्लिक और द कम्युनिटी ऍट लार्ज हॅज अन इंटरेस्ट. ओके. जी ड्युटी तुम्ही करत आहात ना त्या ड्युटीमध्ये जे तुम्ही डिस्चार्ज फंक्शन्स करत आहात इथे, तर फंक्शन्स डिस्चार्ज करताना ते पब्लिक फंक्शन्स असावे, स्टेटचे फंक्शन्स असावे, स्टेटचे ड्युटीज फंक्शन्स करत आहात आणि पब्लिक ऑर अ कम्युनिटी ऍट लार्ज हॅज अन इंटरेस्ट. त्यामध्ये पब्लिक कम्युनिटी इन्व्हॉल्व असावी, पब्लिक ऍट लार्ज असावे. म्हणजे जी ड्युटी तुम्ही करताय ते डायरेक्टली रिलेटिंग टू द पब्लिक असावी. तुम्ही एक पब्लिक सर्वंट आहात आणि तुम्ही ही ड्युटी ब्रीच केल्यामुळे पब्लिक ऍट लार्जचा इंटरेस्ट इथे व्हायोलेट होऊ शकतो किंवा त्यांना कुठल्याही प्रकारे बाधा येऊ शकते. दिस इज कॉल्ड पब्लिक ऍट लार्ज कम्युनिटी. सो दिस इज कॉल्ड द पब्लिक ड्युटी इन दिस करप्शन ऍक्ट.
कम टू द एक्सप्लेनेशन हिअर. एक्सप्लेनेशन्स मध्ये सांगितलं आहे स्टेट म्हणजे काय. ऑलरेडी आपल्याला आर्टिकल 12 ऑफ द इंडियन कॉन्स्टिट्यूशन सांगतं की स्टेट म्हणजे काय. स्टेट मीन्स एव्हरी local body, every corporations which is established by the central government, provincials of the state act, authority of a body owned or controlled, aided, ह्या सगळ्या स्टेट्स आहेत. तरीही एक्सप्लेनेशन्स मध्ये या ऍक्ट नुसार स्टेट आम्ही कशाला म्हटलंय तर इन्क्लूड अ कॉर्पोरेशन एस्टॅब्लिश्ड. एक कॉर्पोरेशन आहे, कॉर्पोरेशनलाही आम्ही स्टेट म्हणू इथे, जे की एस्टॅब्लिश केलं आहे अंडर द सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्टेट ऍक्ट. हा प्रश्न येऊ शकतो की अंडर द सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्टेट ऍक्ट नुसार जे इथे कॉर्पोरेशन एस्टॅब्लिश केलं आहे ते वेदर दॅट इज द स्टेट और नॉट. यस, दॅट इज द स्टेट. Or an authority or a body owned or controlled or aided by the public, by the government or government company as defined in 617 the Companies Act. Government companies is also comes under this state definitions and according to this act. So हे सगळं state आहे. Now moves toward the most important definitions given here, that is public servant. Why? Because without a public servant corruption होतच नाही, आणि जे करप्शन होतंय तो एक पब्लिक सर्वंट आहे, म्हणूनच त्यांनी ते करप्शन केलेलं आहे. कम टू द पॉइंट दॅट की पब्लिक सर्वंट कोण आहे आणि पब्लिक सर्वंट कोणाला म्हणायचं. आपण ऑलरेडी आयपीसी मध्ये इंडियन पिनल कोड मध्ये सेक्शन 21 मध्ये पब्लिक सर्वंटची डेफिनेशन पाहिलेली आहे. Public servant means any persons in the service or a pay of the government or remunerated by the government by fee, commissions or performance of any public duty. Any person, कोणीही पर्सन इथे सर्व्हिस करतोय गव्हर्नमेंटच्या अंडर, गव्हर्नमेंट अंतर्गत, रेम्युनरेशन देते गव्हर्नमेंट त्याला, बाय फीच्या स्वरूपात द्या, फीच्या स्वरूपात द्या किंवा कमिशनच्या स्वरूपात द्या, फॉर दी परफॉर्मन्स ऑफ दी पब्लिक ड्युटी. काय करण्यासाठी? परफॉर्म करण्यासाठी पब्लिक ड्युटी. कंपल्सरी नाही, तो गव्हर्नमेंटनीच अपॉइंट केलेला आहे का? नाही, एखाद्या ऑथॉरिटीनी त्याला बिहाफवर काम लावलेलं असेल, रेम्युनरेट करत आहे आणि त्याला पब्लिक ड्युटी परफॉर्म करण्यासाठी सांगितलं असेल, दॅट इज वी कॉल्ड द पब्लिक सर्वंट, विच इज ऑल्सो गिवन इन द सेक्शन 21 ऑफ द इंडियन पिनल कोड. क्लिअर? सो पब्लिक सर्वंट मीन्स कोण आहे की असा पर्सन जो की पब्लिक गव्हर्नमेंटच्या अंतर्गत एक तर सर्व्हिस मध्ये आहे किंवा गव्हर्नमेंट त्याला रेम्युनरेट करत आहे, काही फीज देत आहे, काही कमिशन्स वर त्याला ठेवलेले आहे, कशासाठी? टू परफॉर्म द पब्लिक ड्युटी. दिस इज द कम्प्लीट डेफिनेशन. याला तोडून तोडून तुम्हाला विचारण्यात येऊ शकतं प्रश्नांमध्ये. सेकंड मध्ये सांगितलंय की आता पब्लिक सर्वंटचे डेफिनेशन बघा, इथे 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 सगळं पब्लिक सर्वंट कोण कोण आहे ते सांगताय. Any persons in the service or pay of a local authority. Any person in the service. कोणताही पर्सन जो सर्व्हिस मध्ये आहे, पे ऑफ लोकल ऑथॉरिटी. लोकल ऑथॉरिटीसाठी तो काम करतो. महानगरपालिका, नगरपालिका, ह्या सगळ्या ज्या लोकल ऑथॉरिटी आहे तिथे तुम्ही ऍज अ पब्लिक सर्वंट म्हणून काम करता. यू आर वर्किंग फॉर द पब्लिक और कम्युनिटी ऍट लार्ज. क्लिअर? सो दॅट इज द पब्लिक सर्वंट. वेदर अपॉइंटेड बाय द गव्हर्नमेंट और नॉट अपॉइंटेड बाय द गव्हर्नमेंट मॅटर करत नाही. तो रेम्युनरेशन वर असू शकतो, तो परमनंट असू शकतो, तो टेम्पररी असू शकतो. नाही तर मी तर थोडी ना परमनंट आहे, मी तर टेम्पररी आहे, मी तर कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर आहे. चला करा करप्शन, मला थोडी ना हा ऍक्ट लागणार आहे, जमणार नाही. Any person in the service or pay of a corporation established by or under a central provincial state. जो कोणीही पर्सन, एनी पर्सन सर्व्हिस मध्ये आहे, पे आहे, कॉर्पोरेशन एस्टॅब्लिश्ड बाय द सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्टेट ऍक्ट. सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्टेट ऍक्ट नुसार ज्या काहीही कॉर्पोरेशन इथे एस्टॅब्लिश केलेले आहे त्यामधला प्रत्येक एम्प्लॉई, त्यामधला प्रत्येक सर्वंट इथे पब्लिक सर्वंट आहे. और एनी ऑथॉरिटी, बॉडी ओन्ड और कंट्रोल और एडेड बाय द गव्हर्नमेंट और गव्हर्नमेंट कंपनीज as defined in section 617 of the Companies Act. या 617 सेक्शन्स मध्ये जे की कंपनीज ऍक्टचा सेक्शन्स आहे, इथे सांगितले की अन ऑथॉरिटी, जी काही ही या सेक्शन अंतर्गत ऑथॉरिटी आहे कंपनीज ऍक्ट मध्ये, बॉडी आहे, कंट्रोल्ड एडेड गव्हर्नमेंटला करतात, ह्या सगळ्या ऑथॉरिटीज अकॉर्डिंग टू द इंडियन कंपनीज ऍक्ट पब्लिक सर्वंट मध्ये मोडतात.
आतापर्यंत आपण काय पाहिलंय, जो कोणी पर्सन सर्व्हिस गव्हर्नमेंटच्या पे मध्ये आहे, फी मध्ये किंवा कमिशन मध्ये रेम्युनरेशन नुसार तो पब्लिक परफॉर्मन्स ड्युटीज करतो आहे, तो पब्लिक सर्वंट आहे. एनी सर्वंट आहे जो की लोकल अथॉरिटीमध्ये काम करतोय, तो पब्लिक सर्वंट आहे. कॉर्पोरेशन्स आहे कुठल्याही प्रकारच्या सेंट्रल प्रोव्हिन्शियल और स्टेट ऍक्ट मध्ये इस्टॅब्लिश केलेल्या त्या कॉर्पोरेशन मधला प्रत्येक पर्सन पब्लिक सर्वंट आहे. त्यानंतर ऑथॉरिटी बॉडी ओनड जी कंपनीज ऍक्टच्या सेक्शन 617 मध्ये दिलेली आहे, ती प्रत्येक ऑथॉरिटी पब्लिक सर्वंट आहे. क्लिअर. पुढे, एनी जज इन्क्लुडिंग एनी पर्सन एम्पावर्ड बाय लॉ टू डिस्चार्ज. काय म्हटलं आहे, एनी जज इन्क्लुडिंग एनी पर्सन एम्पावर्ड बाय लॉ टू डिस्चार्ज वेदर बाय हिमसेल्फ और ऍज अ मेंबर ऑफ बॉडी पर्सन्स एनी एडज्युडिकेटरी फंक्शन. प्रत्येक जज हा पब्लिक सर्वंट आहे, इन्क्लुडिंग एनी पर्सन एम्पावर्ड बाय लॉ टू डिस्चार्ज. आणि प्रत्येक पर्सन ज्याला इथे एम्पावर्ड केलं आहे लॉनी, की तुम्ही जजमेंट द्या, आर्बिट्रेशन, कन्सिलेशन, मेडिएशन, वेदर बाय हिमसेल्फ और ऍज अ मेंबर ऑफ एनी बॉडी, कुठल्याही बॉडीचा तो मेंबर आहे, आर्बिट्रेशन, भरपूर साऱ्या ऍडज्युडिकेटरी फंक्शन्स परफॉर्म करण्यासाठी जे काही आपल्या इथे जज म्हणून नेमलेले गेलेले आहे, आणि त्यांना जजमेंटचं वर्क, जजमेंट डिस्चार्ज करण्याचं इथे जे काही वर्क तुम्हाला दिलेलं आहे, ते जे वर्क आहे करणारा व्यक्ती empowered by the government, that all persons are the judge, all persons are the public servants, all judges are the public servant, all the presiding officers are the public servants. Any person authorized by a court of a justice, कुठल्याही पर्सनला इथे कोर्ट ऑफ ए जस्टिसने ऑथराइज केलेला आहे. कोण असतो कोर्ट ऑफ जस्टिस, म्हणजे आपले जज साहेब, आपलं कोर्ट. आणि हे कोर्ट ऑथराइज करतो तुम्हाला कुणा कोणाला, परफॉर्म एनी ड्युटी connections with the administrations of justice, including a liquidator, receiver, commissioner appointed by such a court. कोर्ट एक तर काम करतं का नाही, बेलीफ असतो, त्याच्या हाताखालचे सगळे असिस्टंट्स आहेत, सेनो आहेत, त्यानंतर इथे एक ग्राउंड लेवलवर जाऊन यायला तुम्हाला लिक्विडेटर आहे, कमिशनर आहे, ऍडमिनिस्ट्रेशन ऑफ द जस्टिस सांभाळणारे, हे सगळे पब्लिक सर्वंट आहे. यांनीही काही करप्शन केलं तर that comes under the corruption, or that particular persons or the public servant is liable under this act. Any arbitrator or other persons to whom any cause or matter has been referred for a decision or report by a court of a justice or by a competent public authority. काय म्हटलंय बघा इथे, कोणताही आर्बिट्रेटर जे की आर्बिट्रेशनचे डिस्प्यूट इथे सॉल्व्ह करतो आहे, अदर पर्सन्स टू whom any cause or matter has been referred for a decision, किंवा दुसरा कोणता एखादा पॅनलवरचा व्यक्ती आहे, दुसरा कुठल्या बॉडीवरचा व्यक्ती आहे, ज्याला की इथे रिफर्ड केलं आपण एखादा डिसिजन देण्यासाठी एखाद्या मुद्द्यावर, मे बी एखादा बेंच बसला असेल, एखादा रिपोर्ट देण्यासाठी एखादी कमिटी बसलेली असेल, दॅट ऑल आर द कोर्ट ऑफ जस्टिस अँड बाय द कॉम्पिटंट पब्लिक ऑथॉरिटी आहे. लाईक एखादा मुद्दा हायकोर्टमध्ये डिस्कस करायचा, स्पेशल बेंच बसतं, रिटायर्ड जजेस ऑल्सो, बट दे आर द पब्लिक सर्वंट ना. वाय? बिकॉज दे आर डुईंग or performing for the public at large. That's any person who hold an office by virtue of which he is empowered to prepare, publish, maintain, revise an electoral roll or to conduct an elections or a part of the election. इलेक्शन कमिशन्स मध्ये जेवढेही व्यक्ती इथे एम्पावर्ड केलेले आहे टू प्रिपेअर इलेक्शन, टू पब्लिक इलेक्शन, टू मेंटेन इलेक्शन, to revise the electoral roll or to conduct the elections or a part of election, that all are the public servants, which is also given in the Indian Penal Code section 21 definitions. Any person who hold an office by virtue of which he is authorized or required to be perform any public duty. प्रत्येक पर्सन जो की इथे ऑथराइज केलेला आहे पब्लिक ड्युटी परफॉर्म करण्यासाठी, तो ऑफिस होल्ड करतो आहे कुठल्याही ऑथॉरिटीनुसार आणि परफॉर्म करतोय पब्लिक ड्युटी अंडर द गव्हर्नमेंट फॉर द पीपल, फॉर द पब्लिक ॲट लार्ज, दॅट पर्टिक्युलर पर्सन्स आर द पब्लिक सर्वंट्स. क्लिअर? काही डाऊट्स असेल तर विचारा. Any person who is the president, secretary, or other office bearer of the registered cooperative society engaged in agricultural industry, trade, banking, receiving or having received any financial aid from the central government, state government. ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट मध्ये, इंडस्ट्रियल डिपार्टमेंट मध्ये, ऑफिस बेरर मध्ये सेक्रेटरी आहात, प्रेसिडेंट आहात, कोऑपरेटिव्ह सोसायटीज मध्ये एंगेज तुम्ही आहात, बँकिंग मध्ये आहात, ट्रेड मध्ये आहात, बट यू आर
having or receiving any financial aid from the central government or the state government. तुमची रजिस्टर सोसायटी आहे, ठीक आहे की नाही, रजिस्टर बँकिंग आहेत आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहेत, तुम्ही त्याचे प्रेसिडेंट आहात, शुगर फॅक्टरीचे सेक्रेटरी आहात, जे की फंड येतोय सगळ्या गव्हर्नमेंट कडनं, यू आर पब्लिक सर्वंट. यू आर रजिस्टर ऑफ द शुगर फॅक्टरी, secretary of the sugar factory, presidents of the factories, president of the cooperative society. You are all persons. You all are the public servant. Clear? Corporation established by under the central, provincial or state act. जे काही कॉर्पोरेशन इथे एस्टॅब्लिश्ड झाल्या त्याच्यामध्ये तुम्ही पब्लिक सर्वंट आहात. or any authority or body owned or controlled or aided by the government or government company as defined in section 6. Again हा हे बघा, वारंवार आपण त्याच त्याच गोष्टी ज्या बघतोय ना, तर वारंवार हे आपल्या समोर येत आहे. आणि जेव्हाही तुम्हाला याच्यावर एमसीक्यूज येणार आहे, हे तुमच्या डोळ्यासमोर उभं राहिलं पाहिजे आणि याला आपण क्लिक करता आलं पाहिजे. मी अगेन सांगते आहे, जर तुम्ही डीजेची तयारी करत आहात आणि तुम्ही मेन्स मध्ये क्लास लावलाय आहात, म्हणजे तुमची 100% देण्याची तयारी आहे. पण हे 100% लवकरात लवकर सिलेबस कव्हर करून 100 पैकी 100% कसे द्यायचे असेल, तर तुम्हाला फोकस करणं अत्यंत गरजेचं आहे. अगेन मी वारंवार तुम्हाला मोटिवेट करते की फोकस करणं कसं गरजेचं आहे, तर लिंक तुटू देऊ नका. याचं कारण की आता आपलं जे एज आहे, आपली जी लाईफ आहे, मॅरिड लाईफ, वर्किंग लाईफ, या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला फोकस काढायचा आहे. डेली मी आता सध्या 6 ते 7 दिले पाहिजे, म्हणजे दिलेच पाहिजे, तसे तर जास्त दिले पाहिजे, बट मिनिमम मी सांगते तुम्हाला. एवढे जर तास तुमच्याकडे नसेल तर ट्युशनही लावण्याचा काही फायदा नाही, क्लासही लावण्याचा काही फायदा नाही. सीआरपीसी, सीपीसी, आयपीसी हे सगळे तुमच्या ओळखीचे विषय, पहिले ते तुम्ही कंटिन्यू सुरू करा. आणि जसा जसा आपला स्पेशल ऍक्ट होतं, पोक्सो झालेला आहे, अजून एक लँड ऍक्विजिशन झालेलं आहे, आरटीआय झालेलं आहे, हे तिन्ही ऍक्ट कम्प्लीट झाले का? ठीक आहे, त्याचे एमसीक्यूज मी आता तुम्हाला पाठवते व्हॉट्सअपवर, तेही क्लिअर करा. Any person who is a chairman, member, employee of any service commissions or board by whatever name called, or a member of any selection committee appointed by such a commissions or board for the conduct of any examinations, making any selections on the behalf of such a commissions or board. Definitely कुठले सर्व्हिस कमिशन्स आहेत, बोर्ड, whatever name called, जे काही सर्व्हिस कमिशनचे नेम्स असतात वेगवेगळे, यामध्ये जे काही अपॉइंटेड कमिशन्स वरचे बोर्ड चेअरमॅन, लाईक एमपीएससी चेअरमॅन इज अ पब्लिक सर्वंट. ठीक आहे की नाही? सो इथे सगळे पब्लिक सर्वंट आहेत. व्हाईस चान्सलर आहेत तुमचे, काय म्हणतात त्याला, युनिव्हर्सिटीचे, ठीक आहे की नाही, कुलगुरू, सॉरी मराठी कुलगुरू म्हणतात त्यांना. और मेंबर ऑफ एनी गव्हर्निंग बॉडी, प्रोफेसर्स, रीडर्स, लेक्चरर और एनी अदर, हे सुद्धा पब्लिक सर्वंट. बघा, हे पब्लिक सर्वंटच्या कॅटेगरीमध्ये येतात अकॉर्डिंग टू दिस ऍक्ट. गव्हर्निंग बॉडी, प्रोफेसर्स आहे, रीडर आहे, लेक्चरर आहे, एनी अदर टीचर, एम्प्लॉईज by whatever designations called of any university, and any person whose service have been availed of the university or any other public authority in connections with holding the conducting examinations. होल्डिंग आणि कंडक्टिंग एक्झामिनेशन साठी यांना सगळ्यांना जे अपॉइंट केलं ते ऑल आर द पब्लिक सर्वंट. मग कोणाचं तरी पेपर काढून द्यायचा म्हणून पैसे घेतलं तर ते काय होणार आहे? करप्शन. Any person who is an office bearer or employee of the educational, scientific, social, cultural or other institution. कुठल्याही एज्युकेशनल मध्ये किंवा सायंटिफिक, सोशल आणि कुठल्याही कल्चरल इन्स्टिट्यूशन मध्ये तुम्ही इथे तुमचं डेझिग्नेशन आहे काहीतरी आणि अंडर गव्हर्नमेंट असिस्टंट मध्ये काम करत आहात तुम्ही, व्हॉट एव्हर मॅनर एस्टॅब्लिश्ड असेल, रिसिव्हिंग ऑर हॅव्हिंग रिसिव्ह एनी फायनान्शियल असिस्टंट घेतात बाय दी सेंट्रल गव्हर्नमेंट, बाय दी सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट किंवा लोकल ऑथॉरिटी किंवा अदर पब्लिक ऑथॉरिटी थ्रू, तर तुम्ही इथे पब्लिक सर्वंट आहात. अनडू ऍडव्हान्टेजेस मीन्स काय? आता इथे पब्लिक सर्वंटची डेफिनेशन आपली संपलेली आहे. एवढ्या डेफिनेशन मध्ये हे जे सगळी कॅटेगरी आहे यांनी पब्लिक सर्वंट मध्ये टाकलेली आहे. पुढे येऊया, अनड्यू इन्फ्लुएन्स म्हणजे काय? अनड्यू इन्फ्लुएन्स मीन्स जे कोणताही, आपण इथे एक्झॅक्टली याला काय म्हणू शकतो की फायदा घेणे. ऍडव्हान्टेजेस म्हणजे फायदा घेणे, अनड्यू इज तुमचा पोझिशनचा फायदा घेत आहे आणि पोझिशनचा यूज करून तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, या पोझिशनचा यूज करून तुम्ही ऍडव्हान्टेजेस गेन करत आहात. क्लिअर? लाईक कुठलाही व्यक्ती सर्व्हिसवर आहे, गव्हर्नमेंट सर्वंट आहे, कलेक्टर, कमिशनर, जजेस वगैरे, इथे काय होतं, पहिले तर आपण एक बॉस आणि एम्प्लॉईच्या कॅटेगरीमध्ये येतो किंवा बॉस आणि सिटीजनच्या कॅटेगरीमध्ये येतो. मग हा पर्सन ऍज अ पब्लिक सर्वंट काही अनड्यू ऍडव्हान्टेजेस करत असेल
सो दिस इज कॉल्ड द अनड्यू ऍडव्हान्टेजेस. आणि अनड्यू ऍडव्हान्टेजेसला सेक्शन डी मध्ये 2D मध्ये यांनी इथे डिफाईन केलेलं आहे. मीन्स एनी ग्रॅटिफिकेशन व्हॉट एव्हर अदर दॅन लीगल रेम्युनरेशन. ग्रॅटिफिकेशन कुठलाही मोबदला तुम्ही इथे घेत आहात. मीन्स एनी ग्रॅटिफिकेशन व्हॉट एव्हर कुठल्याही मॅनर मध्ये असो. करप्शन हा फक्त मनीशी रिगार्डिंग ऍक्ट नाही आहे. एनी ग्रॅटिफिकेशन व्हॉट एव्हर याचा अर्थ इथे हाच निघतो की करप्शन म्हणजे फक्त पैसा नाही. मोबदला कन्सिडरेशन तुम्ही कुठल्याही फॉर्म मध्ये घ्या, मॅटर करणार नाही. एनी फॉर्म ठीक आहे की नाही, एनी फॉर्म ऑफ कन्सिडरेशन. ठीक आहे की नाही, एनी फॉर्म ऑफ द कन्सिडरेशन. मग तुम्ही म्हणाल अरे माझ्या मुलीची तुमच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन आहे सर, मी तुमची केस काढून देतो, तुम्ही एक काम करा माझ्या मुलीचं क्लासमध्ये ऍडमिशन करून द्या. आणि क्लासमध्ये ऍडमिशन करणं लिगल नाही आहे. तुम्ही करत आहात आणि तुम्ही सांगत आहात. आणि कुठल्याही प्रकारे तुम्ही माझं हे काम करा, ऍज अ पब्लिक सर्वंट मी तुमचं काम करून देतो. जे की ऍज अ पब्लिक सर्वंट तुम्हाला माहितीये कायद्यात बसत नाही, पण तुम्ही ते करत आहात. वाय? बिकॉज तुम्हाला ऍडव्हान्टेजेस घ्यायच्या त्या समोरच्या व्यक्तीकडनं. सो एनी टाइप्स ऑफ ग्रॅटिफिकेशन, कुठल्याही प्रकारचा जर ऍडव्हान्टेजेस मोबदला तुम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहात किंवा घेतला आहात किंवा घेत आहात, तर दिस इज कॉल्ड द अनड्यू ऍडव्हान्टेजेस. एक एक शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचं. मीन्स एनी. ठीक आहे, स्पेसिफिक नाहीये इथे. एनी म्हटलंय तर एनी लक्षात ठेवायचं. ग्रॅटिफिकेशन व्हॉट एव्हर कुठल्याही प्रकारे अदर दॅन लीगल रेम्युनरेशन. लीगल रेम्युनरेशन यामध्ये येत नाही. जर आरटीआय नुसार तुम्हाला फीज पेड करावी लागत असेल तर दॅट इज द लीगल रेम्युनरेशन. ते तर द्यावंच लागणार आहे. क्लिअर? सो असे रेम्युनरेशन आहेत ना, ते तुम्हाला द्यावं लागणार. म्हणजे लीगल नाही आहे कुठल्याही प्रकारे. मग काय आहे ते? करप्शन आहेत, ग्रॅटिफिकेशन आहेत. ठीक आहे. सो रिमेंबर दिस 3 वर्ड. यामधनच एमसीक्यू निघू शकतात. अदर दॅन वगैरे वगैरे काहीतरी शब्द टाकू शकतात. एक्सप्लेनेशन पण दिले फॉर दिस क्लॉज साठी. ग्रॅटिफिकेशन इज नॉट लिमिटेड टू पिक्युनरी ग्रॅटिफिकेशन, जसं मी आता तुम्हाला सांगितलं, ऑर टू ग्रॅटिफिकेशन एस्टिमेटिंग मनी. आम्ही या ग्रॅटिफिकेशनला फक्त पैशामध्ये मोजत नाही. हा एक पैशासाठी लिमिटेड नाही आहे. तर ग्रॅटिफिकेशन एस्टिमेट इन मनी. कुठल्याही प्रकारे पैशामध्ये ग्रॅटिफिकेशन नाही, तर कुठल्याही प्रकारचा कोणी असा इलिगल मोबदला घेत आहे विच इज वी कॉल्ड द अनड्यू ऍडव्हान्टेजेस. हा कितीही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा असू शकतो, जे की लिगल नाही आहे. ओके. म्हणून ग्रॅटिफिकेशन जर आलं तुम्हाला, द वर्ड ग्रॅटिफिकेशन इज ओनली फॉर द पिक्युनरी ग्रॅटिफिकेशन और पिक्युनरी advantages? No. The answer is no. It is not limited for the pecuniary gratification or not limited only for the money. हा, आपण सिव्हिल मध्ये जर सेल ऑफ गुड्स ऍक्ट मध्ये गेलो तर तिथे कन्सिडरेशन ग्रॅटिफिकेशन कसं असतं, ग्रॅटिफिकेशन नाही म्हणू शकत त्याला, कन्सिडरेशन ओनली इन द फॉर्म ऑफ मनी. बट कॉन्ट्रॅक्ट ऍक्ट मध्ये गेलो तर कन्सिडरेशनची डेफिनेशन काय दिली? एनी फॉर्म ऑफ द कन्सिडरेशन. तसंच इथे आहे. हा जो मोबदला, हा जो करप्शन मध्ये तुम्ही काही घेताय फक्त पैशाच्याच बाबतीत नाहीये. आपल्या इथे मॅटर पैशाचे असतात, पण दुसरं कोणी कोणाला काहीतरी स्वतःसाठी ग्रॅटिफाईड केलेलं असेल, सो डेफिनेटली दिस कम्स अंडर द करप्शन. द एक्सप्रेशन लीगल रेम्युनरेशन म्हणजे काय? इज नॉट रेस्ट्रिक्टेड टू रेम्युनरेशन पेड टू द पब्लिक सर्वंट बट इन्क्लूड ऑल रेम्युनरेशन विच इज परमिटेड बाय द गव्हर्नमेंट और द ऑर्गनायझेशन विच ही सर्व्स टू रिसीव्ह. गव्हर्नमेंटने अलाउड केलंय की तुम्ही यांच्याकडनं एवढी फीस घ्या. तुम्ही हे सगळे गव्हर्नमेंटने अलाउड केलेले जे काहीही इथे रेम्युनरेशन आहे त्याला आपण काय म्हणतो? लीगल रेम्युनरेशन. आणि जे गव्हर्नमेंटने अलाउड नाही केले आहे ते इलिगल रेम्युनरेशन आहे. अँड वी कॉल दॅट इज ग्रॅटिफिकेशन. आणि जो ग्रॅटिफिकेशन घेतो त्याला अनडू ऍडव्हान्टेजेस म्हणतात. आणि जो अनडू ऍडव्हान्टेजेस करतो त्यांनी करप्शन केलं असं म्हणायचं. Person falling under any of the above clauses are public servant, whether appointed by the government or not. Again, I already told you that this all sentence मी कव्हर केलेले आहे. मॅटर करणार नाही पब्लिकनी. आता इथे याचा अर्थ काय आहे मॅडम की अपॉइंट केलं नाही केलं? मला सांगा, तुम्ही जजला अपॉइंट केलंय गव्हर्नमेंटनी, येस अपॉइंट केलंय, क्लिअर. बट एखादा वकील घेतला जज साहेबांनी कोर्टामधला आणि त्याला 10 दिवसासाठी रिसिव्हर बनवलं एखाद्या प्रॉपर्टी मॅटरमध्ये, त्याला गव्हर्नमेंटने अपॉइंट केलं का? नाही. इथे दॅट पर्सन वर्किंग अंडर द पर्स्युअन्स ऑफ द कोर्ट ऑर्डर. क्लिअर? तर तो पर्सनही इथे पब्लिक सर्वंट आहे, बिकॉज तो पब्लिक ऍट लार्ज साठी काम करतो आहे. क्लिअर?
सो म्हणून अपॉइंटेड असेल अपॉइंटेड नसेल तरी काही फरक पडत नाही. ठीक आहे. Now come to the explanation second. Wherever the word public servant occurs, they shall be understood of every person who is actual possessions of the situations of the public servant, whatever legal defect there may be in the right to hold that situations. काय म्हटलंय इथे एक्सप्लेनेशन 2 म्हणतोय की जेव्हा पब्लिक सर्वंट हा वर्ड इथे अकर होतो आहे, दे शॅल बी अंडरस्टूड ऑफ एव्हरी पर्सन. आपण अंडरस्टूड करायला पाहिजे की प्रत्येक पर्सन कोण हु इज अन ऍक्च्युअल पोझिशन ऑफ द सिच्युएशन ऑफ द पब्लिक सर्वंट. तो ऍक्च्युअल पोझिशन मध्ये आहे, ऍक्च्युअल पोस्ट मध्ये आहे आणि जे काही वर्क त्याला दिलेला आहे ना तो त्या ऍक्च्युअल पोझिशन मध्ये आहे, तो ते करण्यासाठी इलिजिबल आहे. ही हॅव अ राईट, ही हॅव अ ऑथॉरिटी टू डू दॅट पर्टिक्युलर ऍक्ट which is on the behalf of the government and for the performance of the people, for the people, to performing for the people, whatever legal defect there may be in his right to hold that situation. कुठलेही लीगल डिफेक्ट असेल तर मॅटर करणार नाही टू होल्ड पर्टिक्युलर लीगल सिच्युएशन, बट तो पोझिशन मध्ये आहे का. सपोज एक डिस्प्युटेड मॅटर आहे, त्यामध्ये सध्या त्याची नोकरी तळ्यात मळ्यात आहे, बट आता सध्या त्याला गव्हर्नमेंटने ते परफॉर्म करण्यासाठी सांगितली आहे ड्युटी, तर तो ऍक्च्युअल पोझिशन मध्ये आहे. राईट टू होल्ड दॅट सिच्युएशन, ती सिच्युएशन हँडल करण्याचा त्याला राईट होता का. येस होता आणि तो करत होता, तर त्यांनी हे कार्य केलेलं आहे. लीगल डिफेक्ट आरटीआय मध्ये बघितलं, सपोज तुम्हाला एखाद्याला सर्टिफिकेट ग्रांट करण्याचा अधिकार नाही आहे, एखादं कोर्ट आहे, दॅट कोर्ट इज नॉट कॉम्पिटेंट टू डू समथिंग. कळलं का. कोर्ट कॉम्पिटेंट नाही पण ते कोर्टाने केलं, लीगल डिफेक्ट होता, बट तो जज म्हणून पोस्ट होता आणि जो त्यांनी ती पोझिशन केली ते जर करप्शन असेल तर तो लायबल आहे. तो म्हणू शकत नाही मी तर कॉम्पिटेंटच नव्हतो. अरे पण तू करप्शन तर केलं, तू जज तर होता. लाईक दॅट. दिस इज द एक्सप्लेनेशन. क्लिअर. काही डाऊट्स असेल तर विचारा. आपला पहिला क्लॉज पूर्ण कव्हर केलेला आहे. ओके. पुढे या. डाऊट्स नसेल, ऑफकोर्स डाऊट नसेल, बिकॉज मी एकूण एक पॉइंट क्लिअर करत जात आहे, तरी पण असेल तर विचारू शकता. ओके. हाच रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला ऍपवरही मिळेल, परतही पाहू शकता. चॅप्टर सेकंड मध्ये येऊया. अपॉइंटमेंट ऑफ अ स्पेशल जजेस. ठीक आहे. चॅप्टर खूप मोठा नाही ना, हा कव्हर करूया आपण, नो प्रॉब्लेम. ओ खूप मोठा आहे. ठीक आहे, चालेल. उद्या कव्हर करूया हा चॅप्टर आपण. एक 2-3 दिवस, उद्या आणि परवा आपला हा करप्शन ऍक्ट चालेल. ठीक आहे.